नमस्कार. आज आपण शेपूची पालेभाजी सुक्की बनवून घेणार आहोत. तर मस्त गरमागरम झणझणीत अशी शेपूची डाळ घालून केलेली सुकी भाजी तयार झालेली आहे आणि सोबतीला आपण गरमागरम बाजरीची भाकरी बनवून घेणार आहोत. तर बघा ही शेपूची पालेभाजी हिवाळ्यामध्ये खूप येते. तर आज या भाजीचा व्हिडिओ आपण बनवून घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर बघा इथे मी शेपूची भाजी निवडून स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि चिरून देखील घेतलेली आहे. तर आता याला आपण फोडणी देऊन घेणार आहोत. एका कढईमध्ये 2 ते 2.5 चमचे इथे मी तेल घालून घेतलेलं आहे. कारण की शेपूची भाजी देखील एकजुडी आपण इथे बनवणार आहोत. तर तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये आपण चिरून घेतलेला कांदा आणि हिरवी मिरची घालून घेऊया. तेल गरम झालेले आहे. आता यामध्ये मी कांदा आणि मिरची एकत्रच घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये ठेचून घेतलेलं लसूण घालून घ्यायचं आहे. कांदा आणि मिरची व्यवस्थित परतून झाल्यानंतरच आपल्याला लसूण घालून घ्यायचा आहे. सुरुवातीला जर लसूण घातला तर लसूण पटकन फ्राय होऊन जातो आणि त्याचा कलर लगेच बदलतो. तर त्यामुळे आपल्याला इथे लसणाचा कलर बदलून नाही घ्यायचा आणि लसणाचा हलकासा कच्चेपणा आपल्याला या भाजीमध्ये हवा आहे. त्यामुळे इथे मी लसूण सगळ्यात शेवटी घालून घेणार आहे. तर आता बऱ्यापैकी कांदा हा 2 ते 3 मिनिटांसाठी आपण परतून घेऊया. तर काही पालेभाज्या आपण सुक्या बनवून घेतो जसं की मेथी, शेपू, त्याचप्रकारे मुळ्याची पालेभाजी. तर ह्या पालेभाज्या जेव्हा आपण सुक्या बनवतो तर त्यामध्ये कांदा, हिरवी मिरची आणि लसूण याची फोडणी जर तुम्ही दिली तर अप्रतिम अशी ही भाजी चवीला लागते. तर आता बऱ्यापैकी आता कांदा परतून झालेला आहे. यामध्येच आता मी 7 ते 8 ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत आणि या कांद्यासोबतच आता आपल्याला हा लसूण देखील परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारची फोडणी जर तुम्ही पालेभाजीला दिली तर भाज्यांची चव खूपच छान लागते. आता हा कांदा, लसूण व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपल्याला यामध्ये चिरून घेतलेली आणि स्वच्छ धुवून घेतलेली शेपूची भाजी घालून घ्यायची आहे. तर तुम्ही पालेभाज्या बनवत असताना या पालेभाज्या कशाप्रकारे बनवता हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. तर कोणतीही पालेभाजी जर तुम्ही बनवत असाल, सुकी बनवा अथवा हाटीव भाजी बनवा. तर या पालेभाज्या चवीला जर झणझणीत हिरव्या मिरचीमध्ये जर बनवल्या तर खूपच छान अशा लागतात. तर मी कोणत्याही पालेभाज्या या बनवत असताना हिरव्या मिरचीचा वापर करते. कारण की पालेभाज्यामध्ये हिरव्या मिरचीची चव खूप छान लागते आणि दाताखाली जर हिरवी मिरची आली तर अप्रतिम अशी ही भाजी चवीला लागते. तर आता ही भाजी आपण परतून घेऊया. आता यामध्ये आपल्याला मीठ देखील घालायची घाई करायची नाही. भाजी ही आपल्याला 1 ते 2 मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. कारण की पालेभाजी तेलामध्ये घातल्यानंतर, फोडणीमध्ये घातल्यानंतर खूप जास्त दिसते आणि मीठ जर आपण त्याच वेळेस घातलं तर मिठाचा अंदाज चुकू शकतो. त्यामुळे आपण ही पालेभाजी 1 ते 2 मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घेऊया. परतल्यामुळे भाजी ही कमी होते आणि त्यानंतर आपल्याला मिठाचा अंदाज व्यवस्थित येतो. तर बघा आता ही पालेभाजी जी आहे शेपूची, आता ही कमी-कमी दिसत चाललेली आहे. त्यानंतरच आपण यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. यामध्ये 5 मिनिटांसाठी भिजवून घेतलेली मूग डाळ घालून घेणार आहोत. तर तुम्हाला यामध्ये जर तूर डाळ आवडत असेल तर ती देखील भिजवून तुम्ही घालू शकता. पण ही जी शेपूची भाजी आहे त्यामध्ये मूग डाळ चवीला खूप छान लागते आणि यामध्येच आता आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेणार आहोत. तर इतकं मीठ पुरेसं होऊन जाईल आणि आता आपण ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यावर आपण झाकण ठेवून मंद आचेवर ही भाजी 5 मिनिटासाठी शिजवून घेऊया. तर 5 मिनिटामध्ये ही भाजी शिजली की नाही ते देखील आपण पाहून घेऊया. तर व्यवस्थित भाजी ही मी मिक्स करून घेतलेली आहे. आता याला आपण झाकण ठेवून शिजू देणार आहोत आणि गॅस इथे आपल्याला मंद करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण शेंगदाण्याचं कूट तयार करून घेऊया. तर इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत आणि याचं भरडसर कूट तयार करून या भाजीमध्ये घालून घेणार आहोत. तर तुम्ही भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालू शकता किंवा कच्च्या शेंगदाण्याचं कूट देखील घालू शकता. तर आता हे ताट आपण काढून घेऊया आणि यामध्ये जवळपास मूठभर इतकं शेंगदाण्याचं कूट आपण घालून घेऊया. तर या भाजीमध्ये किंवा मेथीच्या भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट घातलं तर चवीला खूपच छान अशी ही भाजी तयार होते. तर जवळपास मूठभर इथे मी कूट घालून घेतलेलं आहे.
आता हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर बघा खूप छान अशी ही भाजी तयार होणार आहे. आता हे कूट व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर पुन्हा आपल्याला 1 ते 1.5 मिनिटासाठी यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. कारण की या भाजीमध्ये थोडंसं पाणी आपल्याला जाणवत आहे. तर यावर मी पुन्हा झाकण ठेवून 1 ते 1.5 मिनिटासाठी ही भाजी शिजवून घेणार आहे. आणि आता बघा मिनिटभरानंतर ही भाजी आता बनवून तयार आहे. मस्त अशी ही शेपूची भाजी तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. तर यातील डाळ शिजलेली आहे म्हणजे शेपूची भाजी देखील तयार आहे गरमागरम भाकरीसोबत खाण्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.